हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू ब्रेन ब्रशअप अकॅडमी. जसं की महाडिस्कॉमचा पेपर परवा आहे आणि मी कालच लेक्चर टाकणार होतो, पण थोड्या बाहेर गेल्यामुळे लेक्चरला थोडा लेट झाला. तर असू दे, आपण पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचं जस्ट बेसिक्स बघायचं आहे. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ अर्धा तास नीट बघितला तर होऊन जाईल. आणि अर्धा तास बघण्यासाठी आणि मी ह्यानंतर एक व्हिडिओ बनवतो की तुम्ही एक्झामला जाताना काय कन्सन्ट्रेशन असायला पाहिजे, काय नाही, त्यावर पण व्हिडिओ बनवतोय. तर हा जे आहे ते आज मी तुम्हाला पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचं बेसिक SCR बेसिक्स शिकवणार आहे. बघा, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स बघा, तुम्ही अॅनालॉग इलेक्ट्रॉनिक्स शिकला असताल किंवा वाचलं असेल कुठं, तर अॅनालॉग आणि पॉवरमध्ये काय डिफरन्स आहे मेजरली? आपल्याकडे एक स्मॉल सिग्नल्स असतात, दोन डिफरन्स आहेत. एक स्मॉल सिग्नल्स असतात आणि एक पॉवर सिग्नल्स असतात. बघा काय मी सांगतोय, एक स्मॉल सिग्नल्स असतात आणि पॉवर सिग्नल्स असतात. स्मॉल सिग्नल्स म्हणजे काय असतं, ज्या स्मॉल सिग्नल्स किंवा स्मॉल अॅनालॉग क्वांटिटीज म्हणतो आपण इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मग त्याची जी व्हॅल्यू असते, त्याचा जो करंट असतो, व्होल्टेज असतं आणि रेटिंग असते. बरोबर आहे का? बघा, करंट असतो मिली एम्पियर मध्ये, अॅनालॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल. व्होल्टेज बघा, तुम्ही बघितलं असेल की 10 व्होल्ट, 12 व्होल्ट बॅटरी सप्लाय, 24 व्होल्ट बॅटरी सप्लाय. आणि जी रेटिंग असते ती बघितली असतील ती मिली वॅट. बरोबर आहे का? अशामध्ये तुम्ही रेटिंग्स बघितले असतील किंवा अशा रेटिंग्स BJT याच्या बघितल्या असतात. आता पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस मध्ये कोणते डिव्हाइसेस येतात? BJT येतो, FET येतो, सगळे डिव्हाइस येतात. पण चेंज काय असतो? त्याच्या करंट रेटिंग मध्ये, व्होल्टेज रेटिंग मध्ये आणि पॉवर रेटिंग्स मध्ये चेंज असतात. बरोबर आहे का? ही स्मॉल अमाऊंट ऑफ पॉवर साठी यूज केली जाते, त्यामुळे त्याला स्मॉल सिग्नल पॉवर हँडलिंग डिव्हाइसेस म्हणतात. आणि पॉवर इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसेस म्हणजे हाय पॉवर हँडलिंग, म्हणजे ज्यांचा करंट असतो की 1 किलो एम्पियर मध्ये करंट असतो, ज्यांचं व्होल्टेज असतं की 22 kV किंवा 33 kV अशामध्ये असतं, आणि ज्यांची रेटिंग असते मेगावॅट, किलोवॅट ह्याच्यामध्ये रेटिंग असते. त्यामुळं पॉवर आणि ह्यामध्ये मेजरली हा डिफरन्स आहे. आणि पॉवर, आता आपण पॉवर इलेक्ट्रॉनिक्स कशासाठी यूज करतो? आपल्याकडे बघा, इलेक्ट्रिकल सिस्टीम मध्ये जे व्होल्टेज रेटिंग आहे किंवा ट्रान्सफॉर्मर, आपली जी इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे, बरोबर आहे का, ती किती रे? 230 व्होल्ट, 440 व्होल्ट. परत आपण जर हाय व्होल्टेज प्रोटेक्शनसाठी HV जर साईडला गेलो तर तिथं प्रोटेक्शन लावायचे असेल तर तुम्हाला स्विचिंग डिव्हाइसेस लावा लागतात. का तुम्ही आयसोलेटर लावणार आहे तिथं? असे नाही, तुम्हाला ऑटोमॅटिक स्विचिंग डिव्हाइसेस पाहिजे. आणि स्विचिंग डिव्हाइसेस ऑपरेट करण्यासाठी, बरोबर आहे का, स्विचिंग डिव्हाइसेस ऑपरेट करण्यासाठी पॉवर इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसेसचा यूज होतो. आणि पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचा सगळ्यात मेजरली यूज जो आहे स्विचिंग ऑपरेशन साठी, स्विचिंग ऑपरेशन सगळ्यात पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचा यूज जो आहे तो स्विचिंग ऑपरेशन. बरोबर आहे का? हा, आता बघा, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स मध्ये आपण स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स बघणार आहेत. मी जनरल एक स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स सांगणार आहे. त्या स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स बघा, नंतर आपल्याला बघायचं की काय सर्किट डिझाईन करायचंय, काय नाही. बरोबर आहे का? बघा, रेजिस्टन्स आहे. बघा, स्विच ऑन, पहिल्यांदा मी फक्त हे सांगतो की स्विच ऑन होतो म्हणजे करंट फ्लो होतो आणि व्होल्टेज काय होतं रे? 0 होतं. बघा कशामुळं? बघा, तुम्ही जर म्हणत असाल, बरोबर आहे का, हा सप्लाय, बरोबर आहे का, ह्यातनं करंट फ्लो व्हायला लागला म्हणजे काय व्हायला लागलं रे? ह्याच्या बघा, करंट फ्लो व्हायला लागला, बरोबर आहे का, करंट फ्लो व्हायला लागला. आणि करंट फ्लो होत नाही म्हणजे काय? ओपन आहे. करंट फ्लो होत नाही म्हणजे ओपन आहे. करंट फ्लो होतोय म्हणजे काय? शॉर्ट सर्किट आहे हे टर्मिनल्स. बरोबर आहे का? तसंच म्हणजे ऑन होतोय म्हणजे कशाच्या भाषेत आपण इंडिकेट करतो रे? करंट फ्लो झाला की ऑन. मग करंट जेव्हा वाढतो तेव्हा व्होल्टेज जे आहे ते रिड्यूस होतं, हे लक्षात ठेवा. आणि जेव्हा ऑफ असतो तेव्हा व्होल्टेज अक्रॉस त्या टर्मिनलच्या, ओपन टर्मिनलच्या, ते इन्क्रीज होतं. नेटवर्कमध्ये तुम्ही सांगितलाच असतात. बघा, रेजिस्टन्सच्या भाषेत रे बाळांनो, रेजिस्टन्सच्या भाषेत काय होतं की काय होतं, सपोज माझं हे व्होल्टेज डिक्रीज व्हायला लागलं, बरोबर आहे का. आता जेव्हा डिक्रीज व्होल्टेज व्हायला लागलं तेव्हा काय होणार आहे रे? त्याच फ्लोने काय होणार आहे? त्याच प्रोपोर्शनने काय होणार आहे? व्होल्टेज डिक्रीज, करंट इन्क्रीज. का? कारण ही काय ऑन स्टेज आहे, इथं व्होल्टेज डिक्रीज आणि करंट, हे जे स्विचिंग आहे त्यांना ऑन स्विच म्हणायचं. काय म्हणायचं? ऑन स्विच. का? तर करंट इन्क्रीज होतोय, व्होल्टेज डिक्रीज होतोय. आता जर ऑफ स्विच, मी रेजिस्टिव्ह लोडला सांगतोय, जर माझा लोड रेजिस्टिव्ह असेल, जर पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेसचा जर लोड रेजिस्टिव्ह असेल तर स्विच कसं ऑपरेट होणार आहे? रेजिस्टन्स, व्होल्टेज डिक्रीज होणार आहे त्या प्रोपोर्शनने, त्याच प्रोपोर्शनच्या स्लोपने काय होणार आहे रे? करंट इन्क्रीज होणार आहे. आता ऑफ स्विच रे बाळांनो, ऑफ स्विच मध्ये काय होणार आहे रे? करंट डिक्रीज होणार आहे. काय होणार आहे? करंट डिक्रीज होणार आहे आणि व्होल्टेज काय होणार आहे रे?
इन्क्रीज होणार आहे. व्होल्टेज काय येणार आहे? इन्क्रीज होणार आहे. ह्या पिरियडला म्हणायचं टी ऑफ टाइम आणि ह्याला म्हणायचं ऑन टाइम, टी ऑन. काय म्हणायचं? टी ऑफ आणि टी ऑन. कळाले? हे दोन मला वाटतंय कळाले असते. आता बघा आपल्याला वेगवेगळे बघायचे आहेत. मी काय सांगतोय नीट लक्ष द्या. आता बघायचं यल लोड. काय बघायचंय? इंडक्टिव्ह लोड. नीट लक्ष द्या. बघा मला आधी सांगा रे बाळांनो, इंडक्टिव्ह लोड बरोबर आहे का? इंडक्टिव्ह लोडचा करंटचा फॉर्म्युला काय आहे रे? IL इज इक्वल टू एल डी आय बाय डी टी का VL आणि IL इज इक्वल टू 1/L अंडर रूट VL dV dt बरोबर आहे का? हे व्होल्टेज इंटू dt बरोबर आहे का? आता मला सांगा रे, जेव्हा ऑन प्रोसेस होतीये काय होतीये? जेव्हा ऑन प्रोसेस होतीये, ऑन प्रोसेसला काय होतंय रे? व्होल्टेज डिक्रीज होतंय. काय होतंय? व्होल्टेज डिक्रीज होतंय. बरोबर आहे का? व्होल्टेज डिक्रीज होतंय. मला सांगा व्होल्टेज डिक्रीज होतंय म्हणजे हे व्होल्टेज काय? एक स्लोप आहे. बरोबर आहे का? एक स्लोप आहे. बरोबर आहे का? हा स्लोप म्हणजे काय? टी स्लोप आहे. टी बरोबर आहे का? अरे हा स्लोप म्हणजे काय? एक स्ट्रेट लाईनचा स्लोप आहे ना, तो स्लोप काय असतो रे? टी स्लोप आहे. तेव्हा काय होतं रे, जेव्हा त्या टीचं इंटिग्रेशन करतात तेव्हा 1/L म्हणजे तुम्हाला जो ग्राफ येईल त्याचं जर इंटिग्रेशन केलं तर असं येतं. नीट लक्षात घ्या. त्याचं जर इंटिग्रेशन घेतलं तर हे असं येतं. म्हणजे मी काय सांगणार आहे रे, हा जो ग्राफ आहे तो करंटचा आहे आणि हा जो आहे तो व्होल्टेजचा आहे. आता मला सांगा, मी काय म्हणतोय, आता मला सांगा इकडे बघा. आता जर मी म्हटलं करंट डिक्रीज झालाय, काय म्हणलंय? करंट डिक्रीज व्हायला लागलाय. काय म्हणलंय? करंट डिक्रीज व्हायला लागलाय. बरोबर आहे का? तेव्हा व्होल्टेज काय असेल? बरोबर आहे का? बघा ॲट अ इन्स्टंट, बघा ॲट अ इन्स्टंट करंट डिक्रीज व्हायला लागलाय. कुठपर्यंत? इथपर्यंत. बरोबर आहे का? आता एका इन्स्टंटला काय होणार आहे? करंट 0 होणार आहे. बरोबर आहे का? ह्या टाइम टी, बघा हा कसला स्लोप आहे? टाइम टी. बघा टाइम टी इज इक्वल टू 0. बघा इथं 0 जेव्हा असेल, बरोबर आहे का? टाइम टी इज इक्वल टू 0, करंट चेंज झाला म्हणजे डिफरन्शिएशन मध्ये चेंज झालं. पण टाइम किती आहे? बघा टाइम टी इज इक्वल टू 0 म्हणजे एका इन्स्टंट टी इज इक्वल टू 0 ला जर चेंज झाला तर काय होणार आहे रे? ही काय व्होल्टेज काय येणार आहे? ट्रान्झिएंट येणार आहे. काय येणार आहे? ट्रान्झिएंट येणार आहे. म्हणजे इथं काय होतंय? dV बाय dt. बरोबर आहे का? व्होल्टेज di बाय dt. हा काय प्रॉब्लेम व्हायला लागला? di बाय dt. म्हणजे हा कुठं व्हायला लागला? चेंज इन करंट लार्ज व्हायला लागला. बरोबर आहे का? चेंज इन करंट. बरोबर आहे का? चेंज इन करंट, ही जे व्होल्टेज आहे त्याचं मॅग्निट्यूड एकदम चेंज व्हायला लागलं. कशामुळं? चेंज इन एकदम, बघा हे कॉन्स्टंट होता, एकदम तुम्ही करंट चेंज केला त्यामुळं हा जो फॅक्टर आहे तो एकदम हाय गेला आणि व्होल्टेज काय झालं? जास्त बिल्डअप झालं. म्हणजे इथं ऑफ स्टेटला तुमचा पॉवर इलेक्ट्रॉनिक स्विच जर एल जर लावला असेल, एल लोड असेल तर काय होणार आहे? ऑफ स्टेटला तो ट्रान्झिएंट आणणार आहे. आता कॅपॅसिटर सेम, एवढं डीप मध्ये नाही, फक्त मला नंबर सर्किट गेल्या वेळेस क्वेश्चन आलता त्यावर मला डिटेलिंग मध्ये हे करायचंय, कन्क्लूड करायचंय. गेल्या वेळेस ईला नंबर सर्किटवर क्वेश्चन आलता त्यामुळे मी कन्क्लूड करतोय. बघा कॅपॅसिटरचं उलट आहे बाळांनो. कॅपॅसिटरचं बघा हे ग्राफ एवढं लक्षात ठेवायची गरज नाही. जस्ट तुम्ही कुणाचं ट्रान्झिएंट कोणत्या कंडिशनला जातंय, रेजिस्टरला कसं असतंय, कॅपॅसिटर उलट होणार. काय होणार आहे? ऑन स्टेटला काय येणार? हा काय व्होल्टेज आणि इथं काय होणार? dV बाय dt. I इज इक्वल टू dV बाय dt. आणि परत इथं ऑफ स्टेटला काही इथं काय होणार? आणि ह्याचं असं होणार. बरोबर आहे का? हे व्होल्टेज करंट, हा व्होल्टेज हा करंट. बरोबर आहे का? ही ऑफ स्टेट आहे. म्हणजे मला सांगा रे, जेव्हा कॅपॅसिटिव्ह लोड असतो, बरोबर आहे का? जेव्हा कॅपॅसिटिव्ह लोड असतो, मी काय सांगतोय, जेव्हा कॅपॅसिटिव्ह लोड असतो तेव्हा काय होतं रे? जेव्हा कॅपॅसिटिव्ह लोड असतो तेव्हा काय होतं? तर कॅपॅसिटिव्ह लोडला ऑन स्टेटला काय होतं? ऑन स्टेटला ट्रान्झिएंट येतो आणि इंडक्टिव्ह लोडला ऑफ स्टेटला जर मला पॉवर इलेक्ट्रॉनिक स्विच, बघा म्हणजे काय झालं? स्विच टाकलं की जर माझा इंडक्टर लोड असेल तर ऑफ स्टेटला काय होणार? जेव्हा बंद करेल तेव्हा ट्रान्झिएंट येईल आणि जर कॅपॅसिटिव्ह असला तर ऑन केलं तर ट्रान्झिएंट येईल. आता मला स्विचिंग ऑपरेशन मध्ये ट्रान्झिएंट नाही पाहिजेत म्हणून ह्या दोघांचं कॉम्बिनेशन केलंय. मग काय करेल रे? इंडक्टर कधी बसवेल? ऑन स्टेजला आणि कॅपॅसिटर कधी बसवेल? ऑफ स्टेजला. म्हणजे मला काय करायचंय रे?
मला काय करायचे, एक असं स्नब्बर सर्किट डिझाईन करायचे. स्नब्बर सर्किट म्हणजे काय, स्विचिंग डिव्हाइस. आता तुमचा पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस इथं एखादा लावला आहे, बरोबर आहे का, स्नब्बर सर्किट, बरोबर आहे का. स्नब्बर सर्किट आपण बघितलं की इंडक्टर काय होतोय रे, इंडक्टर काय होतोय, ऑफ स्टेटला ट्रान्झिएंट आणतोय, ऑफ स्टेट, बरोबर आहे का. जेव्हा बंद आपण करतो पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तेव्हा तो ट्रान्झिएंट आणतोय, ऑफ स्टेटला ट्रान्झिएंट. आणि कॅपॅसिटर काय करतोय, ऑन स्टेटला कॅपॅसिटर, बरोबर आहे का. हे आपण स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये बघितलं. फक्त तेवढंच त्या स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स मधलं लक्षात ठेवा, काहीच गरज नाही. आता बघा, मग मला काय करायचंय, जेव्हा मी इथं एल कनेक्ट करत, मग एल जेव्हा मी इथं कनेक्ट करत, तो म्हणजे ऑन लवकर होणार आहे. ऑन लवकर होणार आहे म्हणजे कोणता प्रॉब्लेम अवॉइड करणार आहे, म्हणजे जर कॅपॅसिटर इथं कनेक्ट केला असता तर करंट ऑन स्टेटला काय इन्क्रीज होतो, करंट. म्हणजे इंडक्टर जर कनेक्ट केला तर di/dt बघा कोणता, चेंज इन करंट, लार्ज ट्रान्झिएंट करंट, जो करंट ट्रान्झिएंट होतोय तो अवॉइड करणार. म्हणजे हे पोलराइज सर्किटचं काय काय फंक्शनिंग आहे. हा तुमचा स्विच आहे, पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. म्हणजे इथं काय असतो, तुमचा SCR असू शकतो, मॉसफेट असू शकतो, FET असू शकतो, काही पण जो पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. मग तो पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस ऑन आणि ऑफ होताना तिथं जर ट्रान्झिएंट आलं तर तो काय होईल, काय होईल, तो बर्न होईल किंवा तो त्याला डॅमेज होईल, बरोबर आहे का. ते पण बघणार आहोत. आता मग जर स्टार्टिंगला DI करंट जर इन्क्रीज झाला त्या डिव्हाइस मधला, त्याची करंट कॅपॅसिटी असते 10 एम्पियर 15 एम्पियर, बरोबर आहे का. तो जर करंट इन्क्रीज झाला तर काय होणार आहे, हा बर्न होऊ शकतो. म्हणजे इंडक्टर कशाचं काम करतोय, प्रोटेक्ट द पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस फ्रॉम चेंज इन, ह्यूज चेंज इन करंट, म्हणजे di/dt पासून. आणि कॅपॅसिटर कशापासून रे, dv/dt. मग तुम्हाला सबमर्ज सर्किट गेल्या वर्षी आलतं की कशासाठी, फ्यूज, स्नब्बर सर्किट, काय प्रोटेक्शन फ्रॉम हाय करंट किंवा हाय व्होल्टेज जर कशापासून करतात तर स्नब्बर सर्किट पासून करतात. हा क्वेश्चन होता. फ्यूज ऑप्शन होता, भरपूर ऑप्शन होते गेल्या वेळेस. तर तुम्ही हे सर्किट आहे, हे ह्याचं वर्किंग आहे. स्टार्टिंगला एल होणार म्हणजे तुमचा DI करंट इन्क्रीज होणार नाही. करंट इन्क्रीज नाही झाला की तो सफिशियंटली चालू होईल आणि ऑफ करताना व्होल्टेज इन्क्रीज होणार नाही, बरोबर आहे का. आता मला हे इथं जे पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस स्विचिंगसाठी यूज करतात ते कोणकोणते असतात ते आपल्याला बघायचे. पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस मध्ये कन्वर्जन मी करतो दोन ह्याच्यामध्ये. कंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस दोन ह्याच्यामध्ये क्लासिफाय करतो. कंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणि अनकंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, बरोबर आहे का. मी दोन ह्याच्यामध्ये कन्वर्जन करतो, कंट्रोल्ड आणि अनकंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. ह्या दोन्हीमध्ये मी क्लासिफाय केलंय. कंट्रोल्ड आणि अनकंट्रोल्ड मध्ये काय डिफरन्स आहे, म्हणजे कंट्रोल्ड म्हणजे काय रे, म्हणजे तुम्ही ऑन अकॉर्डिंग टू तुमच्या रिक्वायरमेंट नुसार. आणि अनकंट्रोल्ड म्हणजे काय रे, अनकंट्रोल्ड म्हणजे डायोड सारखं जर सप्लाय दिला ना त्याला आणि त्याच्या एक थ्रेशोल्ड व्होल्टेजच्या पुढे गेलं ना ते ऑन होणार. म्हणजे काय रे, हे कसले झाले, हे अनकंट्रोल्ड झाले, बरोबर आहे का. आणि कंट्रोल्ड म्हणजे काय, SCR ला मी सांगेल जेव्हा गेट पल्स द्याल तेव्हाच तो स्टार्ट होईल किंवा त्याचा एक ब्रेकडाऊन होईल तेव्हाच तो स्टार्ट होईल. तुमच्या हातात आहे हे चालू करायचं का नाही. म्हणजे अनकंट्रोल्ड आणि कंट्रोल्ड, बरोबर आहे का. हा, कंट्रोल्ड म्हणजे काय रे, SCR. अनकंट्रोल्ड म्हणजे काय, डायोड, बरोबर आहे का. हा, आता बघा अनकंट्रोल्ड पॉवर डिव्हाइसेस मध्ये डायोड आहे, परत मॉसफेट आहे, IGBT आहे आणि BJT आहे. बघा डायोड, मग मला काय करायचे, पॉवर ऍप्लिकेशन साठी यूज करायचे, बरोबर आहे का. मी यांच्या प्रॉपर्टीज तुम्हाला एनालॉग मध्ये सरांनी सांगितले आहे. माझं इलेक्ट्रॉनिक्स एनालॉग एवढं परफेक्ट नाही, त्यामुळे मला जेवढं काही माहिती आहे त्याबद्दल प्रॉपर्टीज माझ्या पॉवर इलेक्ट्रॉनिक्सला जेवढ्या लागतात तेवढा मी शिकवणार आहे. बघा डायोड काय रे, डायोड मध्ये दोन जंक्शन असतात असं शिकवलं असते, P आणि N. मग यांचं थ्रेशोल्ड व्होल्टेज कशावर डिपेंड असतं, हे 0.7 व्होल्ट कशावर डिपेंड असतं, इथलं जे जंक्शन कॅपॅसिटर ब्रेकडाऊन होतो त्यावर डिपेंड असतं हे 0.7 व्होल्ट. पण हे जर मी जंक्शन कॅपॅसिटर लार्ज केला म्हणजे काय केला, डोपिंग वर असतो हे. जर डोपिंग हायली डोप्ड असेल तर लगेच ऑन होणार, बरोबर आहे का. 0.3 ला पण चालू होतं, बरोबर आहे का. मग काय होतं, जर्मेनियम 0.3 ला का, त्यात डोपिंग लेवल जास्त असते. पण सिलिकॉन 0.7 ला होतो का, तर डोपिंग लेवल कमी असते. म्हणजे मी काय म्हणतोय, जेवढी डोपिंग लेवल जास्त, जेवढी हायली डोप्ड असेल तर थ्रेशोल्ड व्होल्टेज कमी. मग मला पॉवर साठी यूज करायचंय म्हणजे मला 1 किलो व्होल्ट व्होल्टेज साठी यूज करायचंय, 10 किलो व्होल्ट किंवा 400 व्होल्ट अशा व्होल्टेज साठी यूज करायचंय. तर मी काय करेल,
मग मी काय करेल, हे जंक्शन कॅपॅसिटर्स आहेत ते कसे असतील, हाय जंक्शन कॅपॅसिटरची वेट जास्त असेल आणि हे कसे असतील, लाईटली डोप्ड. कसले असतील, लाईटली डोप्ड. म्हणजे मी जे आपले अॅनालॉगचे डिव्हाइस आहेत ते पॉवरमध्ये कसे कन्वर्ट करू शकतो, तर त्यांना डोपिंग जी लेवल आहे त्यांची ती लाईटली डोप्ड ठेवली तर मी काय करू शकतो, ते जे यूज होत आहेत ते जे डिव्हाइस यूज होत आहेत ते पॉवर इलेक्ट्रॉनिक्समध्ये, मग लाईटली डोपिंग यूज केल्यामुळं त्याचं जे ब्रेकडाऊन पोटेन्शियल आहे, जे कॅपॅसिटर आहे तो लार्ज फॉर्म होईल, त्याला ब्रेकडाऊन इकडून तिकडं करंट फ्लो व्हायला काय होईल रे, डायोडमध्ये करला असाल, इकडून इकडं कधी होतोय जेव्हा जंक्शन ब्रेकडाऊनला जर तुम्हाला जास्त व्होल्टेज लागलं तर म्हणजे मला चांगलंच आहे, कारण मला पॉवर इलेक्ट्रॉनिक्स यूज. म्हणजे सिम्पली एकच चेंज आहे की ह्यामध्ये काय असतं, लाईटली डोपिंग असतं. पॉवर इलेक्ट्रॉनिक्स आणि अॅनालॉगमध्ये काय डिफरन्स आहे, लाईटली डोपिंग. मी वर्किंग सांगत बसणार नाही, फक्त चेंजेस सांगणार. ऍक्च्युअली तुम्हाला वर्किंग असेल माहित, कारण एक्झामचा शेवटचे दिवस आले. मॉस्फेट, आयजीबीटी, बीजेटी एकदम इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे आणि जर नसेल दिल तर मला वाटतंय सरने बीजेटीवर व्हिडिओ टाकलेच आहे बीएमसी साठी, तर तो वॉच करून घ्या, कारण तो आणि तो म्हणजे तुमचा सिलेबसला मिळता जुळता व्हिडिओज आहे, बरोबर आहे का. नंतर मी बीजेटी मध्ये बघा काय असतं, बेस, एमिटर, कलेक्टर, बरोबर आहे का. 3 जंक्शन असतात, बेस, एमिटर आणि कलेक्टर, 3 जंक्शन असतात, बरोबर आहे का. बेस, एमिटर आणि कलेक्टर, एमिटर, बरोबर आहे का. ह्यांची डोपिंग लेवल असते, कुणाची मॉडरेट, कुणाची हायली डोप्ड, ते तुम्ही लेक्चरमध्ये कन्स्ट्रक्शनल पार्ट करून घ्या. पण बीजेटीचा एक डिसएडव्हान्टेज आहे की ह्याच्यामध्ये जे आहे ना, हे बघा, हे जे असतं हे स्मॉल एरिया ठेवावं लागतो, तेव्हाच ते तसं स्विचिंग ऑपरेशन ऍक्ट होतं. त्यामुळं हा जो ऑन होतो ना, ऑन आहे ना, तो स्मॉल व्होल्टेजलाच होतो. ह्याच्यामध्ये तुम्ही लाईटली डोपिंग असं करू शकत नाही का. जर ह्याला बीजेटी म्हणून वर्क करायचं असेल तर हा हायली डोप्ड पाहिजे, हा मॉडरेटली डोप्ड पाहिजे आणि हा सगळ्यात लाईटली डोप्ड पाहिजे, असं कन्स्ट्रक्शनल फीचर आहे. तुम्ही बघितले असेल किंवा ऐका ते लेक्चर बीजेटीचं जे पडलेलं आहे कन्स्ट्रक्शनल फीचरमध्ये. जर तसं असेल तरच बीजेटी म्हणून ऍक्ट होतो, नाहीतर तो डिव्हाइस बीजेटी म्हणून ऍक्ट होत नाही. त्यामुळं ह्यामध्ये स्विचिंग बघा, मी काय म्हणतोय, जो कंडक्शन लॉस आहे ना, कंडक्शन लॉस म्हणजे काय, जो कॅपॅसिटर मुळे किती बी व्होल्टेज लावा तरी पण तुमचा डिव्हाइस ऑन होत नाही, त्या लॉसला म्हणतात कंडक्शन लॉस. ह्यामध्ये कंडक्शन लॉस लेस आहे. काय म्हणतात, माझ्या पॉवर इलेक्ट्रॉनिक्सच्या भाषेत मी तुम्हाला सांगतोय, कंडक्शन लॉस म्हणजे ऑन व्हायचा लॉस. काय म्हणतोय, ऑन व्हायचा लॉस तो आहे, तो लेस आहे. आणि स्विचिंग लॉस म्हणजे काय रे, ऑन आणि ऑफ होताना जो टी ऑन आणि टी ऑफ चा टाइम असतो त्यामध्ये जो पॉवर लॉस होतो तो आहे, तो लार्ज आहे. टी ऑन अँड टी ऑफ लॉस लार्ज आहे, बरोबर आहे. आता हे तुम्हाला कळेल कशामुळे टी ऑन आणि टी ऑफ कमी आहे. कशामुळे, कारण ह्यामध्ये काय होतं, जर टाइम पिरियड वाढला, बरोबर आहे का, टाइम पिरियड लावला तर काय होतंय रे, टाइम पिरियड तुम्ही जर हा टी ऑन आणि टी ऑफ, बरोबर आहे का, आपण हा पिरियड बघितला, ऑफ पिरियड आणि ऑन पिरियड, हा जर पिरियड वाढला ना तर पॉवर लॉस वाढतोय. तसं मला सांगा रे, ह्या जंक्शन आहेत, 3 जंक्शन आहेत आणि ह्याच्यामध्ये जे आहेत चार्ज कॅरियर फ्लो होतात, बरोबर आहे का. बरोबर का, इलेक्ट्रॉन्स आणि होल्स जे मेजॉरिटी असतील त्यामुळं, मेजॉरिटी चार्ज मुळे होतात. इलेक्ट्रॉन आणि होल जे काय असतात ती बायपोलार जंक्शन ट्रान्झिस्टर, इलेक्ट्रॉन्स आणि होल्स मुळे ह्यामध्ये काय होतं, करंट फ्लो होतं असं म्हणतात काहीतरी आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे असतात ती 2 जंक्शन असतात बघा, इथं एक जंक्शन आणि हे जंक्शन ब्रेकडाऊन करण्यासाठी ऑन आणि ऑफ टायमिंगला काय लागतात, लार्ज टाइम लागतो. लार्ज टाइम लागल्यामुळं ह्यामध्ये स्विचिंग लॉस, मी काय म्हणतोय, स्विचिंग लॉस लार्ज असतो. काय असतो, स्विचिंग म्हणजे ऑन आणि ऑफ पिरियड जो लागतो तो लार्ज असतो, बरोबर आहे का. ह्या 2 फॅसिलिटी आहेत, बरोबर आहे का. हा कसला डिव्हाइस आहे, करंट कंट्रोल डिव्हाइस आहे. बरं, नंतर मला सांगा रे, मॉस्फेट हा काही 3 टर्मिनल, ड्रेन, सोर्स आणि आणखी ड्रेन सोर्स हे टर्मिनल्स असतात. ड्रेन सोर्स आणि कोणतं रे, ड्रेन सोर्स आणि दुसरे ते टर्मिनल्स बेस, हे 3 टर्मिनल्स असतात मॉस्फेट मध्ये. आणि त्या मॉस्फेटची मला प्रॉपर्टी सांगायची आहे माझ्यासाठी, पॉवर इलेक्ट्रॉनिक्ससाठी काय इम्पॉर्टंट आहे. मॉस्फेट बघा, हा इनपुट इम्पिडन्स आहे. तुम्ही एफईटी आणि मॉस्फेट मध्ये बघितलं असेल की ह्यांचा इम्पिडन्स काय आहे रे, हाय इनपुट इम्पिडन्स आहे. इनपुट इम्पिडन्स हाय आहे म्हणजे ह्याच्यामधनं करंट फ्लो कसा होतोय, कमी करंट फ्लो होतोय म्हणजे रेजिस्टन्स जास्त आहे. म्हणजे ह्यामध्ये काय, कंडक्शन लॉस जास्त आहे, कंडक्शन लॉस लार्ज आहे, बरोबर आहे का. आणि बघा ह्यामध्ये बघा
हा जो आहे मॉसफेट तो काय आहे, तो एकाच पोलॅरिटीमुळे चालू होतो, म्हणजे इलेक्ट्रॉन्स किंवा होल्स एकामुळेच, म्हणजे तो मेजॉरिटी चार्ज डिव्हाइस आहे. आणि ह्यामध्ये स्टोरेज ऑफ चार्ज नाही. सगळ्यात मोठं काय आहे, स्टोरेज ऑफ चार्ज लेस. बरोबर आहे का? स्टोरेज ऑफ चार्ज नाहीच, नो जरी म्हणला तरी चालेल, स्टोरेज ऑफ चार्ज नसतं. ह्याचा इनपुट इम्पिडन्स हाय असतो, प्रॉपर्टी इम्पिडन्स हाय असतो. बरोबर आहे का? इनपुट इम्पिडन्स हाय असतो. मग स्टोरेज ऑफ चार्ज नाही म्हणजे स्विचिंग स्पीड कसा असेल रे, लार्ज असेल. स्विचिंग स्पीड म्हणजे ऑन ऑफ अँड ऑन स्पीड कसा आहे, लार्ज. ऑन आणि ऑफ स्पीड लार्ज आहे. तो किती आहे बघा, स्विच ऑन आणि ऑफ. बरोबर आहे का? त्याचा स्पीड किती आहे, 50 किलोहर्ट्ज टू 100 किलोहर्ट्ज इतक्या फ्रिक्वेन्सी पर्यंत तो ऑन आणि ऑफ सारखा होतो. एवढी फ्रिक्वेन्सी त्याची ऑपरेटिंग स्विचिंग फ्रिक्वेन्सी किती आहे, 50 किलोहर्ट्ज टू 100 किलोहर्ट्ज. गेल्या वेळेस मला वाटतं जेईला हा क्वेश्चन पडला पण होता. किती, बरोबर आहे का? कशामुळे? कारण ह्यामध्ये स्टोरेज चार्ज नाही, टी ऑन आणि टी ऑफ टाइम कमी आहे. टाइम पिरियड कमी आहे म्हणजे फ्रिक्वेन्सी लार्ज आहे. बरोबर आहे का? मग हा जो मॉसफेट आहे तो मेजरली कशासाठी यूज होता, ह्याचा ॲडव्हान्टेज काय, स्विचिंग स्पीड जास्त आहे. म्हणजे तुमचे SMPS असतील, स्विचिंग मोड पॉवर सप्लाय असतील, बरोबर का, SMPS असतील, किंवा जिथं तुम्हाला स्विचिंग ॲप्लिकेशन स्पीड जास्त लागत असेल तिथं मोस्ट कॉमनली जो डिव्हाइस होतो तो कोणता यूज होतो, मॉसफेट. बरोबर आहे का? मग मला कळालं की यार ह्या दोघांमधल्या बीजेटीच्या प्रॉपर्टी, बरोबर आहे का, आणि मॉसफेटच्या प्रॉपर्टी मिळून एक डिव्हाइस बनवायला पाहिजे आणि त्याचं नाव आहे IGBT. काय आहे, बीजेटी प्लस मॉसफेट. म्हणून एक मी तिसरा डिव्हाइस इन्क्लूड केला, त्याचं नाव आहे IGBT मध्ये काय रे इन्क्लूड केलं, ह्याच्यामध्ये काय आहे, कंडक्शन लॉस कमी आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे, स्विचिंग लॉस कमी आहे म्हणजे स्पीड जास्त आहे. बरोबर आहे का? म्हणजे मी काय केलं, ह्याच्यातला काय केला, कंडक्शन, बीजेटीतला काय केला, कंडक्शन लॉस लेस आहे आणि ह्याचा काय घेतला रे, स्विचिंग स्पीड. बरोबर का? स्विचिंग लॉस कमी आहे. बरोबर का? स्विचिंग लॉस लेस आहे. आणि हे दोन कॅरेक्टरिस्टिक्स मिळून मी एक पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बनवलं, त्याचं नाव आहे IGBT. कळालं का? म्हणजे ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून, हे फक्त त्यांच्या चांगल्या कॅरेक्टरिस्टिक्स करून, पण मी सांगतो कंडक्शन लॉस हा बीजेटी पेक्षा थोडा जास्त असेल. स्विचिंग इम्पिडन्स हा कमी असेल. स्विचिंग स्पीड ह्याचा कमी असेल ॲज कम्पेअर टू मॉसफेट. बरोबर आहे का? हा सगळ्यात बेटर आहे. पण ह्यातला काही अंश केला, ह्या दोघांचं मिक्सचर केलंय, त्यामुळे काही जे अंश आहेत ह्याचे ते कमी झालेले आहेत, तसे राहिलेले नाही. ह्याचा स्विचिंग स्पीड जर जास्त असेल तर ह्याचा थोडा त्यापेक्षा कमी, मॉसफेट पेक्षा थोडा कमी. इम्पिडन्स जर ह्याचा जास्त असेल तर त्यापेक्षा थोडा कमी IGBTचा. कळतंय का? हे तुम्ही लक्षात घ्या. IGBT काय आहे हे, तर मला वाटतं की हे ऑल अबाउट अनकंट्रोल्ड, म्हणजे अनकंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस मध्ये आहे. आणि अनकंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस मध्ये एवढं मोर दॅन सफिशियंट आहे तुम्हाला एक्झामसाठी. आता आपण बघणार आहेत की तुम्हाला कंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस, बरोबर आहे का, कंट्रोल्ड पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस. आणि सगळ्यात फेवरेट जो आहे, बरोबर आहे का, सगळ्यात जो फेवरेट जो आहे तो तुमचा SCR. बरोबर आहे का? सगळ्यात जो फेवरेट जो आहे SCR. बरोबर आहे का? तीन बघा SCR मध्ये कधी कधी विचारतात, हे पण भरपूर आहे. एनोड, कॅथोड, गेट. किती टर्मिनल डिव्हाइस आहे? 3 टर्मिनल डिव्हाइस आहे. किती जंक्शन आहेत बघा, किती जंक्शन आहेत, 1 2 3 3 जंक्शन. बघा किती टर्मिनल, 3. किती जंक्शन, 3. आणि किती लेयर, 1 2 3 4 PN. आणि हे काय, 2 अँटी पॅरलल, म्हणजे PNP आणि NPN, हे 2 अँटी पॅरलल BJT जर कनेक्ट केले तुम्ही तर काय फॉर्म होतो, SCR फॉर्म होतो. सिलिकॉन कंट्रोल्ड रेक्टिफायर. बरोबर आहे का? हे SCR चं नाव आहे, सिलिकॉन कंट्रोल्ड थायरिस्टर. बरोबर आहे का? हा जो आहे तो सिलिकॉन पासून बनलेला आहे आणि कंट्रोल्ड करू शकता काय, गेटनी. बरोबर आहे का? आणि हा जो डिव्हाइस आहे फुल्ली कंट्रोल्ड नाही, तर कसला आहे, सेमी कंट्रोल्ड डिव्हाइस. याला काय म्हणतात, सेमी कंट्रोल्ड डिव्हाइस. मी सांगेलच आपल्याला स्विचिंग कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये बघायचंय. हे मला ह्याचं वर्किंग सांगायचंय, पहिल्यांदा ह्याचं वर्किंग सांगायचंय. बघा इकडे बघा काय मी करतोय.
मी काय केलं, फॉरवर्ड सप्लाय अप्लाय केला ॲनोड आणि कॅथोड मध्ये. सप्लाय अप्लाय केला तेव्हा काय झालं, J1 आणि J3 बघा, J1 J2 J1 आणि J3 काय झाले, फॉरवर्ड बायस झाले. इकडे बघा काय होतंय, जेव्हा मी ॲनोड आणि कॅथोड मध्ये काय लावला, फॉरवर्ड सप्लाय केला, तेव्हा काय J1 आणि J3 काय झाले, फॉरवर्ड बायस झाले. म्हणजे इथं काय J1 आणि J3 काय झाले, फॉरवर्ड बायस. हा फॉरवर्ड बायस, हा फॉरवर्ड बायस. पण इथनं करंट फ्लो व्हायला, कंडक्शन व्हायला हा J2 पण कसा पाहिजे, फॉरवर्ड बायस. पण हा आहे का, नाही. पण आहे का, नाही. का, तर ते पोटेन्शियल लावलेलं आहे ते सफिशियंट नाही की जंक्शन J2 ब्रेकडाऊन करायला. मी काय म्हणतोय, जे पोटेन्शियल आहे, बरोबर आहे का, जे पोटेन्शियल आहे ते सफिशियंट नाही की J2 ब्रेकडाऊन करायला. मग काय करायचं, मग काय करायचं, मग काय केलं रे, मग J1 आणि J3 बरोबर आहे का. मग मी हळूहळू पोटेन्शियल वाढवत गेलो, बरोबर आहे का. हे पोटेन्शियल वाढवत गेलो, पोटेन्शियल वाढवलं, नंतर काय केलं, एका पोटेन्शियलला असं झालं की काय झाला, हे जंक्शन J2 काय झाला, ब्रेकडाऊन झाला. J2 काय झाला, ब्रेकडाऊन झाला. आणि काय झाला, आणि काय झाला, SCR ऑन झाला. SCR ऑन झाला म्हणजे करंट फ्लो व्हायला सुरुवात झाला. कळतंय का. म्हणजे ह्या जी ऑन करायची मेथड आहे, बरोबर आहे का, ही जी ऑन करायची मेथड आहे त्याला म्हणायचं फॉरवर्ड व्होल्टेज मेथड. काय म्हणायचं, फॉरवर्ड व्होल्टेज मेथड. म्हणजे तुम्ही काय केलंय, एक व्होल्टेज आहे त्याला अप्लाय केलंय आणि ते काय झालं, व्होल्टेज एका व्हॅल्यू पर्यंत अप्लाय केलं की जे की काय करतोय, J2 ला ब्रेकडाऊन करतोय आणि मग माझा SCR ऑन होतोय. बरोबर आहे का. ही पहिली मेथड झाली. आता दुसरी, मला कळालं की हे व्होल्टेज लावलं, बरोबर आहे का, एक व्होल्टेज लावलं त्यापुढे व्होल्टेज इन्क्रीज होत नाही, काय इन्क्रीज होतंय, करंट इन्क्रीज होतोय. बरोबर आहे का. म्हणजे एक व्होल्टेजला, एका पर्टिक्युलर व्होल्टेजला ते ब्रेकडाऊन होतंय. आणि बघा मग मी डायरेक्ट तेच व्होल्टेज लावू का रे, मला कळालं की 10 व्होल्टला ब्रेकडाऊन होतंय सपोज. मग मी काय केलं, चेंज इन व्होल्टेज डायरेक्ट एक इन्स्टंटला ट्रान्झिएंट लावलं 10 व्होल्ट, बरोबर आहे का, एक पल्स लावली 10 व्होल्टची. तर 10 व्होल्टची पल्स लावली फॉरवर्डला, मी काय केलं, ह्याच्या अक्रॉस डायरेक्ट 10 व्होल्टची पल्स लावली. तर काय होईल रे, लगेच ब्रेकडाऊन होईल. म्हणजे जर मी dV/dt जर अप्लाय केलं, स्टार्टिंग मेथड कोणती, dV/dt, म्हणजे इन्स्टंटेनियस चेंज इन व्होल्टेज. ऑन कंडिशनला करंट इन्क्रीज झाला तर बर्न होतो, बरोबर आहे का. मी काय सांगतोय, जर हाय di/dt झाला तर तुमचा डिव्हाइस बर्न होतो, हाय dV/dt झाला तर तुमचा डिव्हाइस काय होतो, ऑन स्टेट मध्ये होतो. नीट लक्षात घ्या. म्हणून dV/dt हा डॅमेज करत नाही ह्याला. भरपूर सारे क्वेश्चन आहेत जे बी गुप्तामध्ये बघताल तुम्ही. तर हाय dV/dt हा काय करत नाही, ऑन करतो, हा डॅमेज करत नाही. का, हाय dV/dt केलं तर जंक्शन ब्रेकडाऊन होतं, जंक्शन ब्रेकडाऊन करंट फ्लो व्हायला सुरुवात होती म्हणजे ऑन स्टेट मध्ये जातोय. कळतंय का. कारण त्याच्या पुढे हे व्होल्टेज इन्क्रीजच होत नाही. कळतंय का. म्हणजे हाय di/dt तुमचा काय करतो, अफेक्ट करतो. आणि ऑफ स्टेटला हाय dV/dt अफेक्ट करतो. पण तो आपल्याला ऑन साठी यूज करायचा आहे, बरोबर आहे का. हा, सी बघा. मग तुम्ही बघा, आता ही माझी ऑन करायच्या मेथड झाल्या. आता मी तिसरी मेथड यूज करतो. तिसरी मेथड काय यूज केलं, टेम्परेचर राईज. मला ऑन करायचा आहे, माझा SCR काय करायचा आहे, मला ऑन करायचा आहे. म्हणजे J2 माझं तर फॉरवर्ड व्होल्टेज आहे बाबा, फॉरवर्ड व्होल्टेज तर लावलेलंच आहे. आणि मग काय करायचं आहे, मला ऑन होईना. मग मी काय केलं रे, इथं जे आहे तिथं काय केलं, टेम्परेचर लावलं. काय लावलं, टेम्परेचर. मग तुम्हाला माहिती आहे की अॅनालॉग मधली टाइप प्रॉपर्टी, पर डिग्री इंक्रीज इन 10 डिग्री सेल्सिअस जर टेम्परेचर इंक्रीज झालं तर तिथला करंट काय होतो, डबल होतो. काय होतो, करंट काय होतो, डबल होतो. कळतंय का मी काय म्हणतोय. जर तुम्ही 10 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर वाढवलं तर करंट काय होतो रे, डबल होतो. करंट डबल झाला, सपोज इथं 10 मिली अँपिअर आहे, तो डबल झाला 20 मिली अँपिअर. परत टेम्परेचर 10 डिग्री 40 80. मग असा एक करंट येईल की जो काय करेल, ह्या जंक्शनला ब्रेकडाऊन करेल आणि फॉरवर्ड ॲनोड टू कॅथोड करंट फ्लो व्हायला सुरुवात करेल, म्हणजे कंडक्टिंग होईल. कळालं का. टेम्परेचर राईजने काय होतं, 10 डिग्री सेल्सिअस इंक्रीज होतं, 10 डिग्री सेल्सिअसला डबल होतो करंट. असा डबल होत आला की एक असा करंट येईल की जो काय करेल, ॲनोड टू कॅथोड फ्लो होईल. कळतंय, काय डिफिकल्टी नाही, बरोबर आहे का. हा, जी फोर्थ मेथड आहे ती गेट पल्स. आता बघा बरोबर आहे. जेव्हा ॲनोड ते कॅथोड सप्लाय लावतो तेव्हा J1 आणि J3 काय असतात, फॉरवर्ड बायस असतात. आणि तेव्हा जो रिजन असतो तो काय असतो बघा, ह्या रिजनला म्हणायचं फॉरवर्ड ब्लॉकिंग रिजन.
बघा फॉरवर्ड आहे पण करंट फ्लो होतोय का? नाही. फॉरवर्ड बायस आहे पण करंट फ्लो होतोय का? नाही. करंट फ्लो होतोय का? नाही. का फ्लो होत नाही? कारण J2 काय आहे तुमचा? J2 काय आहे? रिव्हर्स बायस आहे. त्यामुळं जेव्हा फॉरवर्ड ब्लॉकिंग स्टेट असते त्यामुळे फॉरवर्ड सप्लाय लावलेला असतो. दोन जंक्शन फॉरवर्ड बायस मध्ये असतात आणि मिडल जंक्शन काय असतं? रिव्हर्स बायस मध्ये असतं. हे लक्षात राहू द्या. हा क्वेश्चन विचारला होता एकदा SSC JEE ला. हा नेक्स्ट बघा, आता गेट पल्स लावली. गेट पल्स काय लावली रे? डायरेक्ट जंक्शन J2 ला लावली. म्हणजे ती पल्स काय असेल? ते जंक्शन ब्रेकडाऊन करत असेल. मी काय सांगतोय ती पल्स काय असेल? जंक्शन ब्रेकडाऊन करत असेल. सपोज मी जर गेट पल्सचं मॅग्निट्यूड आणि ही पल्स कसली असते? कशाचं मॅग्निट्यूड असतं? ही गेट पल्सचं ऑलवेज करंट मॅग्निट्यूड असतं. कारण तुम्हाला ऑन कधी होणार आहे? जर करंट इकडून इकडे फ्लो झाला आणि करंट जर तुम्ही ह्यात ऍड केला तर अमाऊंट ऑफ त्या जंक्शनचा करंट वाढेल आणि काय होईल? करंट फ्लो व्हायला सुरुवात करेल. म्हणजे एनोड टू कॅथोड काय होईल? करंट फ्लो व्हायला सुरुवात होईल. म्हणजे मला काय सांगायचंय, जर तुम्ही करंट दिला करंट पल्स, गेट पल्स ऑलवेज करंट पल्स असते, व्होल्टेज पल्स नसते. नीट लक्षात ठेवा. हा करंट पल्स असते, बरोबर आहे का? ही पल्स कोणती असते? करंट पल्स. मग मी काय करतो? एनोड टू कॅथोड सप्लाय देतो. आता सपोज मी करंट पल्सचं मॅग्निट्यूड पहिल्यांदा IG1 घेतलं, बरोबर आहे का? IG1 म्हणजे इथं आलं आणि करंट पल्स लावली तर काय झाला रे? ऑन झाला, बरोबर आहे का? SCR ऑन झाला. सपोज मी करंट पल्सचं मॅग्निट्यूड वाढवलं तर इकडे झालं बघा, ही IG2 बघा, ही म्हणजे टिंब लिहितो मी. करंट पल्स IG3 आणि IG4 बघा. मी इथं IG4 लावली, इथं IG3 लावली, IG2 IG1. म्हणजे मला काय कळालं रे? हा टाइम बघा, इथं T1 आहे, टाइम लागलाय ऑन व्हायला. इथं किती लागलाय रे? T2 लागलाय. इथं काय लागलाय? T3. म्हणजे मला काय कळालं रे? जसं मी मॅग्निट्यूड ऑफ गेट पल्स वाढवेल, म्हणजे बघा इथं जर गेट पल्स म्हणजे इथं कसं आहे? IG4 ग्रेटर दॅन IG3 ग्रेटर दॅन IG2 ग्रेटर दॅन IG1. म्हणजे मी जसं गेट पल्सचं मॅग्निट्यूड वाढवेल तसं काय होतंय रे? गेट पल्सचं जसं मॅग्निट्यूड वाढवेल तसं काय होतंय? टाइम रिक्वायर्ड फॉर द टर्न ऑन द SCR काय व्हायला लागलाय? कमी व्हायला लागलाय. टर्न ऑन करायला SCR टाइम कमी लागायला लागलाय. म्हणजे मला काय कळालं? गेट पल्स मध्ये मग आपल्याला SCR पॉवर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस यांचा आपला पर्पज काय आहे? स्विचिंग साठी. काय कशासाठी? स्विचिंग साठी. मग मला स्विचिंग फास्ट करायचं असेल तर टाइम ऑफ स्विचिंग कसा पाहिजे? कमी पाहिजे. कारण फ्रिक्वेन्सी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1/T, बरोबर आहे का? मग मला टाइम किती लागला पाहिजे? कमी लागला पाहिजे. म्हणजे मी सगळ्यात जास्त ट्रिगरिंग चालू करणे, टर्न ऑन करणे, त्यालाच काय म्हणतात टेक्निकल भाषेत? ट्रिगरिंग. जर मी गेट ट्रिगरिंग यूज केली तर काय होईल? मला टाइम स्विचिंग स्पीड काय वाढेल आणि स्विचिंग स्पीड वाढला की माझं पॉवर इलेक्ट्रॉनिकचं स्विचिंगच ऍप्लिकेशन आहे. त्यामुळं हा डिव्हाइस जो आहे गेट ट्रिगरिंग ही मेथड आहे ती सगळ्यात जास्त. आता गेट ट्रिगरिंगनी तुम्ही ऑन कधी झाला म्हणताल, बरोबर आहे का? गेट लावला मग करंट थोडा फ्लो होईल एनोड टू कॅथोड, बरोबर आहे का? मग एक करंट आहे की त्याला तुम्ही ऑन म्हणून माझा SCR ऑन झाला. मग दोन कन्सेप्ट येतात, बरोबर आहे का? दोन कन्सेप्ट येतात. कळालं? ऑन स्टेटला सगळे जंक्शन काय होतात रे? जेव्हा ऑन असतं ते ह्या पिरियडला म्हणतात, जेव्हा ऑन होते त्याला म्हणतात फॉरवर्ड कंडक्शन पिरियड. काय म्हणतात? फॉरवर्ड कंडक्शन पिरियड. आणि फॉरवर्ड कंडक्शन पिरियड मध्ये J1 J2 J3 कसे असतात? फॉरवर्ड बायस. कसे असतात? फॉरवर्ड बायस, बरोबर आहे? हा, आता मी नेक्स्ट तुम्हाला दोन कन्सेप्ट सांगणार आहे. कोणत्या? लॅचिंग करंट आणि होल्डिंग करंट.